देवीच्या त्रैवार्षिक मांड उत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचं हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्ग. देवीच्या त्रैवार्षिक मांड उत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचं हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक श्रीयुत सुमित सावंत, ग्रामपंचायत सदस्य पेंडूर, तथा श्री चंद्रशेखर फोंडेकर, माजी सरपंच ग्रामपंचायत पेंडूर. देवीच्या त्रैवार्षिक मांड उत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचं हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक श्री विद्या इलेक्ट्रॉनिक्स. आमच्याकडे टीव्ही, फ्रीज, AC, वॉशिंग मशीन, ऑल इलेक्ट्रॉनिक्स आयटम्स आणि होम अप्लायन्सेस मिळतील. आमचा पत्ता कसाल बाजारपेठ. संपर्क 9422 43 58 91 किंवा 91 75 24 28 86. देवीच्या त्रैवार्षिक मांड उत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचं हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक श्री मनोज वांगणकर, श्री दिवाकर मांजरेकर, श्री अनिल पवार, श्री अमित सावंत, श्री समीर परब, श्री मंदार वराडकर, श्री सिद्धार्थ पेंडकर, श्री प्रीतम चव्हाण, श्री सुरेंद्र जबडे, श्री नानू पेंडुरकर आणि श्री कोट्या पवार. देवीच्या त्रैवार्षिक मांड उत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचं हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक देवदत्त उर्फ दत्ता सामंत, उद्योजक. कोकण. कोकण म्हणजे परमेश्वराला पडलेलं सुंदर असं स्वप्न. इथलं निसर्ग सौंदर्य, इकडची बोलीभाषा आणि इथल्या वैशिष्ट्यपूर्ण रूढी परंपरांमुळे हे कोकण महाराष्ट्राच्या गळ्यातील एक अलंकार बनून राहिलंय. कुडाळ शहरापासून साधारण 12 किलोमीटर अंतरावर बसलेलं पेंडूर हे गाव. एका बाजूला कर्लीची खाडी तर दुसऱ्या बाजूला सुप्रसिद्ध अशी आपधारणा टेकडी. आणि या सगळ्याला चार छान लावतं त्या गावचं ग्रामदैवत श्रीदेव वेताळ मंदिर. या पेंडूर गावाला फार प्राचीन असा ऐतिहासिक वारसा लाभलाय. या गावाबद्दल अशी आख्यायिका सांगितली जाते की साधारण 2000 वर्षांपूर्वी या गावात पेंढरीची झाडं विपुल प्रमाणात होती. त्यामुळे या गावाला पेंडूर असं नाव पडलं. तर या गावाबद्दल दुसरी आख्यायिका अशी की या गावात कोंबडा आरवण्यापूर्वी 12 लिंगांची स्थापना झाली असती तर हे गाव पंढरपूर म्हणून उदयास आलं असतं. परंतु 11 लिंगांची स्थापना झाली आणि कोंबड्यानं बांग दिली. त्यामुळे हे गाव पंढरपूर न होता प्रति पंढरपूर अर्थात पेंडूर म्हणून नावारूपास आलं. अशा आख्यायिका गावातील वयस्क मंडळींकडून सांगितल्या जातात. मी देवस्थान श्रीदेव वेताळ सातेरी रवनाथ लिंग पावनाई देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष शिवराम महादेव सावंत पटेल. आमच्या गावच्या मांड उत्सवाचं महत्त्व फार मोठं आहे. त्याच्याबद्दल विशेष माहिती सांगायची म्हटली जर जवळजवळ 300 वर्षापासून आमचं हे देवस्थान चालू आहे. आणि त्याच्यात हा मांड उत्सव आम्ही 1 वर्ष आड करून दरवर्षी पौष महिन्यात होतो. पौष महिन्यात इतर कुठेही देवाचे कामे चालली जात नाहीत. फक्त एकमेव गाव असं आहे की पेंडूर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. तेथेच देवालयामध्ये देवाची जी धार्मिक विधी आहेत ते काम चालू राहतं. मांडाच्या दिवशी ज्या दिवशी आम्ही मांडाची तारीख ठरवतो त्या दिवशी इथे आम्ही सर्व मानकरी आमचे 5 मानकरी देवाचे सेवेकरी 12 अधिक संपूर्ण आमचा गाव एकत्र येऊन आम्ही देवी आणण्यासाठी खरारेवाडी येथे जातो. खरारीवाडीतून तिथे जुगाई देवीला घेऊन आमचा देव बहिणीला आपल्या माघारपणासाठी आपल्या मंदिरात घेऊन येतो 14 दिवसासाठी. इथे आणल्यानंतर 3ऱ्या दिवशी देवीची आम्ही 5-12 सगळे मानकरी ओटी भरतो.
ओटी भरल्यानंतर गावातील इतर लोकांना, इतर येणाऱ्या भाविकांना सर्वांना ओटी भरायला सुरुवात होते तिसऱ्या दिवशी संध्याकाळी 5 वाजल्यापासून. देवाचं आमच्या फार मोठं महात्म्य आहे. देवी आणि आमचा श्रीदेवी वेताळ नवसाला पावतो. जे लोक नवस करतात ते नवस फेडतात. त्याच्यामुळेच इथे नवस म्हणजे देवीला ओटी, साडी घालून ओटी, खण घालून ओटी किंवा श्रीदेवाला गोड पदार्थ, त्याला पितांबर नेसवलं जातं किंवा जोडे नेसवले जातात. वेगवेगळ्या पद्धतीने लोक आपला नवस करतात आणि देव आमचा नवसाला पावतो. फक्त पेंडूर गावातच नव्हे, जिल्ह्यातच नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या आजूबाजूच्या जी राज्य आहेत त्या राज्यातून सुद्धा भरपूर भाविक आमच्या ह्या मांड उत्सवाला येतात. मांड उत्सव हा फार मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आणि ह्या मांड उत्सवाला जे महत्त्व आहे ते आमच्या श्रीदेव वेताळ अधिक पंचायतन देव सातेरी, रवनाथ, लिंग, पावनाई, त्याचप्रमाणे आदी इतर देव आणि जी जुगाई देवी आहे जिचं माघारपण केलं जातं त्याच्यामुळेच फार मोठं महत्त्व आहे. आमच्या पेंडूर गावच्या मांड उत्सवासाठी महाराष्ट्रातूनच नव्हे तर इतर राज्यातूनही भाविक येतात. कमीत कमी 5 ते 10 लाख भाविक आमच्या जत्रेला 14 दिवसामध्ये येऊन जातात. सन 1925 पर्यंत पेंडूर हे सावंतवाडी संस्थांच्या महसूल विभागात होतं. ब्रिटिश काळात हे गाव बेळगाव डिस्ट्रिक्ट बोर्डच्या अंतर्गत येत असे. सद्यस्थितीत पेंडूर गाव हे तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग या महसूल विभागात आहे. मालवण तालुक्यातील गावांपैकी लोकवस्ती आणि क्षेत्रफळानुसार हे गाव दुसऱ्या क्रमांकावर आहे. नमस्कार, कोकणशाही चॅनल आणि आमच्या या गावचं रामदेवत श्रीदेव वेताळ, सातेरी, पावनाई, रवनाथ, लिंग, सिद्ध, महापूर अशी आमच्या गावाची ख्याती या मंदिरमध्ये. या गावात आमची 4 देवालय आधी प्रमुख आहेत. हे वेताळ मंदिर आहे, वरती सातेरी मंदिर आहे, रवनाथ मंदिर आहे, तिथे 2 पाषाण आहेत, पावनाई आणि रवनाथ, आणि खाली आमचं एक लिंगच असतं, पण मंदिरं 4 आहेत. या देवाची महती म्हणजे अशी, जो वेताळ म्हणून जो आमचा आहे तो 3 तत्व नटलेला देव आहे. 3 तत्वांनी नटलेला देव आहे. पूर्वगणित देव, पंचाक्षरी गारडी अशी ते त्या नावाची ख्याती आहे. आणि इथपासून समुद्राच्या किनाऱ्यापासून घाटाच्या माथेपर्यंत त्याची नावलौकिक आहे. किंवा तो नवसाला आणि सर्व जनतेच्या भावना जर काय दुखावल्या असतील तर ते चांगले किंवा पुढे सुरक्षित होण्यासाठी या देवाची न्याती आहे. त्यामुळे या मंदिरामध्ये 365 दिवस कार्यक्रम हा अशापदी असतो आणि देवदर्शनासाठी भाविक सातत्याने येत असतात. आणि इथे आमची पारंपरिक जे काय रूढी परंपरेप्रमाणे जे काय आमचे जे बाकीचे जे काय कार्यक्रम असतात ते संपूर्ण कार्यक्रम या गावात आम्ही इथले आमचे 12-5 मानकरी, 12-5 असे आमचे मानकरी आहेत. मानकरी म्हटल्यानंतर 1 नंबर रायकर परब, 2 नंबर मसणे परब, 3 नंबर सावंत भोसले पटेल, 4 नंबर सावंत आणि 5 नंबर कुलकर्णी रेगे असे आमचे 5 मानकरी आणि 12 असे 12. आणि अशी आमची राटीची परंपरा आहे. म्हणजे इथे आम्ही ज्यावेळी कुठचा कार्यक्रम करायचा झाला की आमचे 12-5 सर्व मानकरी अधिक आमचे 12 देवाचे सेवेकरी बलुतेदार हे सर्व मिळूनच आले की संपूर्ण कार्यक्रमाला सुरुवात होती. या गावात हे जे 2 पद्धती पण म्हणजे एकाच ह्याचे 2 पद्धती जे याच्या मागचं कारण असं आहे. आमच्या गावात आम्ही 5 मानकरी, त्यांचीही 5 खामकाठी आणि आमच्याकडे 3 मानकरी, एक वासनकर परब, एक गावडे देवस्थानवाले आणि एक पटेल असे ते 3 मानकरी, त्यांचे हे 5 काम म्हणजे त्यांच्या बलुतेदार वगैरे असतात म्हणजे जे आमचे परंपराप्रमाणे. पण या देवालयात 2 राटीची ही जी काय वार्षिक कामं असतात ती होतात. आमचे 12-5 अधिक 3 मानकरी त्यांच्या सानिध्याने ह्या देवालयाच्या आजूबाजूला हे सर्व जे काय आहे ते आम्ही गोड गुलाबीने
जरी आमचे 2 राटी असले तरी गोड गुलाबीने आम्ही इथली गावची संपूर्ण जी काय पूर्वजांनी आमच्या ज्या परंपरा ठेवलेल्या आहेत ती जपण्याचं काम आम्ही करतो. माझं नाव अर्जुन बळराम परब, पण मला टोपण नावाने उत्तम परब म्हणून ओळखतात. या मंदिराचं बांधकाम म्हणजे पूर्वीचं आमचं जे बांधकाम होतं ते आम्ही आता अजून म्हणजे जीर्णोद्धार केल्याच्यानंतर हे नवीन बांधकाम केलं आणि हे जवळपास 93 पासून सुरुवात जाऊन आता हे पूर्णत्वात आता संपूर्ण जवळजवळ आलेलं आहे. या मंदिराच्या संदर्भात सांगायचं झालं तर या देवाला 400 ते 450 वर्षाची परंपरा आहे आणि जुनं जर छोटंसं देऊळ पहिलं असलं तरी ते जीर्णोद्धार वगैरे करून म्हणजे पुढे करत असताना ते आत्तापर्यंत हे करत हे आता 93 पासूनची ह्याची जीर्णोद्धारची सुरुवात आहे आणि हे आता ते पूर्णत्वात केलेलं आहे जवळपास. पूर्वीकडे वराड सीमा, पश्चिमेला काळसे धामापूरचा सडा, दक्षिणेकडे खरारेवाडीची वेस तर उत्तरेला गुरामवाड या पेंडूर गावच्या सीमा आहेत. एका आदिवाशानं बाण मारून त्याचा बाण ज्या ठिकाणी पडेल ती गावची सीमा, अशी या गावची दंतकथा आहे. गावातच असणारा वेताळगड, हनुमानाचा डोंगर, सिद्धेश्वर मंदिर आणि जीर्ण झालेली भग्नावस्थेतील जैन धर्मीय लेणी यामुळे या गावाला अनन्यसाधारण असं ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झालंय. पेंडूर गावचं मुख्य आकर्षण कोणतं असेल तर या गावात होणारा सुप्रसिद्ध असा मांड उत्सव. हा उत्सव सिंधुदुर्गातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात देखील फार प्रसिद्ध आहे. या मांड उत्सवाबाबत एक रंजक अशी कथा सांगितली जाते. पेंडूर गावचं ग्रामदैवत श्रीदेव वेताळाची बहीण म्हणजेच श्रीदेवी जुगाई. इथे सातेरी देवळी नवस असतात. नवसाचे कोणते ओटी भरण्या, साडी तोळी वगैरे हे नवस असतात. ते इथे नवसाची इथे ओटी भरलेचा कार्यक्रम होतो आणि देवीला नवस बोलणे अधिक नवस फेडणे हे प्रत्येकजण आमचे सेवेकरी चाकर इथे राऊळ असतात. ते आपले जे काय सांगणं करतात अधिक लोकांचे इच्छा परिपूर्ण करतात. ह्या पेंडूर गावचे देवस्थान श्रीदेव वेताळ सातेरी रवळनाथ लिंग आदी देवस्थान ट्रस्ट पेंडूर ह्या गावचे मानकरी 12+5 हे आपले मानकरी आहेत. ते आज त्याप्रमाणे आज राटीची जी काय वार्षिक कामगिरी आहे ते आपली 12 आणि 5 हे आपण एक विचाराने आपण गोड गुलाबाने हे आम्ही सर्वजण काम करतो. त्याचप्रमाणे आम्ही प्रथम मानकरी आम्ही 1 नंबर परब रायकर परब, 2 नंबर मसणे परब, 3 नंबर पटेल सावंत, 4 नंबर सावंत, 5 नंबर कुळकर्णी रेगे असे आम्ही 5 मानकरी अधिक 12 आमचे सेवेकरी अशी आमच्या ह्या राटीची जी काय परंपरा असतात त्याप्रमाणे आम्ही काम करतो. ह्या गुढीपाडव्यापासून होळीपर्यंत जे काय सण येतात, गुढीपाडव्यानंतर पौर्णिमा नारळी पौर्णिमा येते, त्यानंतर दसरा येतो, त्यानंतर आपला दहिकाला होतो, दहिकाल्याच्या नंतर अवंतर आपली कोजागरी पौर्णिमा होते, त्या दिवशी टिपर पौर्णिमेचे ते काम होते. त्यानंतर आमची आता या 3 वर्षांनी 3ऱ्या वर्षी आमचा हा देवीचा मांड उत्सव हा 3 वर्षांनी होतो. मागील या कोरोनाच्या ह्याच्यामुळे हा देवीचा मांड न झाल्यामुळे ह्या वर्षात अतिशय लोकांची गर्दी होणार. लोक महाराष्ट्रातून आता बाहेर गावावरून भाविक लोक येणार. केरळ, गुजरात ह्या अवंतर लोक हे बाहेरच्या लोक जे आहेत ते ह्या नवसाला जो आमचा देव आहे तो नवसाला पावतो. प्रत्येकाची इच्छा आहे ओटीचे काम, नवस, केळ्याचे किंवा अवंतर जे काय आहे ते नवस आम्ही हे देवरूप देवाजवळ ते हे करून ते नवस फेडतात. त्याचप्रमाणे आम्ही देवी ही सातेरी देवी ही मूळ भूमिका आहे तिची, ती वेताळ सातेरी एकच आहे. ते आज ही देवीचं जा काय महत्त्व आहे ते आज मूळ ते उगम पावलेली देवी आहे तिचे बाकी काही आम्ही सांगत नाही. आणि आम्ही असे ह्या इथे सातेरी देवी 3 मानकरी आहेत. त्याचप्रमाणे खालील 5 मानकरी अधिक 12 सेवेकरी अशी आमची राठी आहे. त्याचप्रमाणे आम्ही राठीचे काम एका विचाराने 2 राठी असले तरी एका विचाराने करतात. कसल्याही प्रकारचा आमच्या गावामध्ये वादिवाद नाही. सगळ्यांना आनंदाने आम्ही हे काम स्वीकारतो. एवढे आम्ही विकास परब म्हणून तुम्हाला
हे आम्ही जाहीर करतो. हे देवीचं वारुळ आहे. आता आमची 3 वर्षाची जत्रा आहे. हे वारुळाला हे त्या देवीला ते खळाच्या रूपाने तिला ते तेल वगैरे त्याची हे मसवा वगैरे तेल वगैरे हे करून तिला त्या देवीला ते पेड्याला ते हे करतात कलरने. ते आपले राऊळ आमचे ते पुजारी आमचे देवीचे ते त्याला रंग वगैरे ते ह्याच्याने काढतात ते. आणि बाकी जे काय काम आहे ते इथे अवंतर सगळे आमचे मानकरी अधिक 12 आमचे हे प्रत्येकाचे दर दिवशी 1 दिवस आड करून एक दिंडी वरती येते. वरची दिंडी खाली जाते. त्याचप्रमाणे संध्याकाळ ते रात्री 9 ते 10 10:30पर्यंत भजनाचे कार्यक्रम असतात. 11 नंतर दिंडीला सुरुवात होते. नंतर देवाचे नवस वगैरे काय आहेत ते आपण सगळे चालू असतात. आमचे सगळे सेवेकरी तिकडे देवाचे सांगणं वगैरे करणारे असतात. दर एक वर्षाआड स्वतः श्रीदेव वेताळ हा आपल्या बहिणीला 14 दिवसांसाठी माहेरी घेऊन येतो. श्रीदेवी जुगाई 14 दिवस माहेरी राहते आणि तिच्या माहेरपणाचा काळ म्हणजेच पेंडूर गावचा सुप्रसिद्ध असा मांड उत्सव. ज्या दिवशी मांडाची स्थापना करायची असते त्या दिवशी 5ही मानकरी अर्थात रायकर परब, मसणे परब, सावंत पटेल, सावंत, कुलकर्णी आणि 12 चाकर तसेच देवस्थान ट्रस्ट व ग्रामस्थ हे दुपारी 3 वाजता एकत्र जमतात. 5ही मानकरी मंडळींची बोलणी झाली की मग श्रीदेव वेताळाच्या मूर्तीकडे उभं राहून देवाला गाराणं घालतात. व श्रीदेव वेताळाचा कौल घेतला जातो. देवाचा कौल मिळाल्यानंतर लगेचच देवी आणण्यासाठी सर्व मानकरी आणि ग्रामस्थ ढोल ताशांच्या गजरात खरारेवाडी येथे जातात. आणि तेथील एका स्त्रीच्या अंगात श्रीदेवी जुगाईचा संचार होतो असं म्हणतात. आणि त्यानंतर श्रीदेव वेताळ स्वतः आपल्या बहिणीचा हात धरून ढोल ताशांच्या गजरात आणि मिरवणुकीनं तिला माहेरी म्हणजेच स्वतःच्या मंदिरात घेऊन येतो. श्रीदेवी जुगाई मंदिरात आल्यानंतर प्रथम पाटावर तिची ओटी भरून तिची पूजा केली जाते आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने या उत्सवास प्रारंभ होतो. मांडाच्या स्थापनेच्या 3ऱ्या दिवशी संध्याकाळी 4 वाजता 5 मानकरी आणि 12 देवसेवक यांच्या मानाच्या मांडाच्या ओट्या देवीला भरल्या जातात. त्यावेळेपासून सतत 12 दिवस म्हणजेच मांडाच्या समाप्तीपर्यंत उत्सवाला येणारे भाविक श्रीदेव वेताळ व देवी सातेरीच्या मांडाकडे खणा नारळाची ओटी नेहमीच भरतात. या उत्सवाला गावातील प्रत्येक नागरिक, माहेरवाशिणी, पाहुणे पैक, मुंबईकर चाकरमानी आपल्या परिवारासह देवीच्या मांड उत्सवात सामील होतात. जसा 12 वर्षांनी कुंभमेळा मोठ्या गर्दीत आणि उत्साहानं साजरा होतो, अगदी त्याप्रमाणेच पेंडूरमध्ये दर 3 वर्षांनी श्रीदेव वेताळ, श्रीदेवी सातेरी आणि श्रीदेवी जुगाईच्या कृपेनं हा एक प्रकारचा कुंभमेळाच भरतो.
श्रीदेव वेताळ त्याची बहीण श्रीदेवी जुगाईला माहेरपणासाठी वाजत गाजत वेताळ मंदिरात घेऊन येतो व तिथे तिची खणानारळानं ओटी भरून तिला 14 दिवस आपल्या मंदिरात लोकांच्या दर्शनासाठी थांबवतो. 14 दिवसांनी तिची विधिवत सेवा करून तिला तिच्या घरी सुखरूप सोडतो. असं हे बहीण भावाचं नातं दृढ करतो. 14 दिवस पेंडूरमध्ये प्रति पंढरपूरच निर्माण झालेलं असतं. भक्तांचा मेळा या ठिकाणी जमलेला असतो. हा मांड उत्सव 14 दिवस व 13 रात्री अखंड चालू असतो. ज्या पौष महिन्यात सिंधुदुर्ग जिल्ह्यात कोणतीही जत्रा भरत नाही किंवा कोणताही धार्मिक कार्यक्रम होत नाही, तेव्हा पेंडूरमध्ये सतत 14 दिवस हा मांड उत्सव भरतो. ग्रामस्थ आणि भाविक या उत्सवाची अगदी आतुरतेनं वाट पाहतात. दर 3 वर्षांनी पौष महिन्यात साधारणपणे डिसेंबर अखेर ते जानेवारीमध्ये असा हा उत्सव साजरा होतो. या मांड उत्सवाला गावातील प्रत्येक रहिवासी जगाच्या पाठीवर कुठेही जरी असला तरी महागाई व खर्चाची पर्वा न करता अगदी आवर्जून उपस्थित राहतो. या काळात आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांचं अगदी उत्साहात आदरातिथ्य करतात. जणू त्या पाहुण्यालाच देव मानून अगदी श्रद्धेनं त्याची सेवा करतात. नोकरीनिमित्त बाहेरगावी असणाऱ्यांची बंद घरं देखील यावेळी पाहुण्यांच्या आगमनानं भरलेली दिसतात. जत्रा काळात 1 दिवस आड वेताळ मंदिरातील दिंडी सातेरी मंदिरात जाते, तर दुसऱ्या दिवशी सातेरी मंदिरातील दिंडी वेताळ देवाच्या भेटीला येते. त्यानंतर लोकांची गाऱ्हाणी ऐकून त्यांच्या शंकांचं निरसन केलं जातं. ज्यांना ज्यांना त्याचा अनुभव येतो ते लोक पुन्हा दुसऱ्या मांडाला येऊन आपल्या नवसाची परतफेड करून जातात. त्यामुळेच दिवसेंदिवस मांड उत्सवाची महती राज्यात आणि राज्याच्या बाहेरही प्रतिवर्षी उंचावत चालली आहे. आणि प्रत्येक मांडाला भाविकांच्या संख्येमध्ये कित्येक पटीनं वाढ होते. खरं तर पेंडूर गावचं धार्मिक महत्त्व 8व्या दशकापासूनच जैन धर्मियांच्या ग्रंथामध्ये देखील याचा उल्लेख आढळतो. कुणकेश्वर आणि आंगणेवाडीनंतर पेंडूरच्या मांड उत्सवाला भक्तांची अलोट गर्दी जमते. त्यामुळे पेंडूर गाव हे एक धार्मिक पर्यटन स्थळ आणि ऐतिहासिक वारसा लाभलेलं एक पुरातन गाव म्हणून देखील महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या पर्यटन नकाशावर पुढे येतंय. देवीच्या त्रैवार्षिक मांड उत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचं हार्दिक स्वागत उत्सुक पेंडूर सहकारी दुग्ध व्यावसायिक संस्था मर्यादित पेंडूर. देवीच्या त्रैवार्षिक मांड उत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचं हार्दिक स्वागत उत्सुक स्वेदशिल्प कन्स्ट्रक्शन. आम्ही साकारतो तुमच्या स्वप्नातील घर. प्रोप्रायटर जयवंत बुदर. संपर्क 96 23 57 53 96 किंवा 94 04 49 77 96. आमचा पत्ता कट्टा सोनारवाडी, तालुका मालवण,
जिल्हा सिंधुदुर्ग। देवीच्या त्रैवार्षिक मांडोत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचं हार्दिक स्वागत। स्वागतोत्सुक समस्त सावंत मंडळ, सावंतवाडा, पेंडूर। देवीच्या त्रैवार्षिक मांडोत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचं हार्दिक स्वागत। स्वागतोत्सुक श्रीयुत शुभम घाडी आणि श्रीयुत संतोष घाडी। श्रीदेव वेताळ आणि श्रीदेवी सातेरीच्या मांडोत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचं हार्दिक स्वागत। स्वागतोत्सुक श्रीयुत गणेश वायरकर, माजी तालुकाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, मालवण। देवीच्या त्रैवार्षिक मांडोत्सवास येणाऱ्या भाविकांचं हार्दिक स्वागत। स्वागतोत्सुक सद्गुरू कन्स्ट्रक्शन आणि बिल्डिंग मटेरियल सप्लायर्स। आमच्याकडे चिरे, वाळू, खडी, माती माफक दरात मिळेल व डंपर JCB भाड्यानं मिळेल। प्रोपरायटर श्रीयुत जीजी मांजरेकर व श्रीयुत संदेश मांजरेकर। आमचा संपर्क 94 22 96 41 44 किंवा 94 22 53 82 80। देवीच्या त्रैवार्षिक मांडोत्सवास येणाऱ्या भाविकांचं हार्दिक स्वागत। स्वागतोत्सुक श्रीयुत सत्यवान सावंत पटेल, श्री विनोद सावंत पटेल, श्री गणेश उर्फ गणू सावंत पटेल, श्री गणेश सावंत पटेल, कुमार साहिल परब। देवीच्या त्रैवार्षिक मांडोत्सवास येणाऱ्या भाविकांचं हार्दिक स्वागत। स्वागतोत्सुक पंचवटी डेव्हलपर्स, प्रोपरायटर श्री दत्तात्रय विठ्ठल सावंत। साईट पत्ता प्लॉट नंबर 428-2 तळेगाव, सरसोली धाम शेजारी, तालुका कुडा, जिल्हा सिंधुदुर्ग आणि साई लीला रेसिडेन्सी, 2 BHK बंगलोज आणि हुरो हाऊसेस। प्रोपरायटर श्रीयुत पुरुषोत्तम परब व श्री प्रभाकर सावंत। आमचा संपर्क 98 69 53 33 94 किंवा 75 06 04 55 56। देवीच्या त्रैवार्षिक मांडोत्सवास येणाऱ्या भाविकांचं हार्दिक स्वागत। स्वागतोत्सुक श्रीयुत निलेश मंगेश हडकर, गणेश मूर्तिकार, बिल्डिंग कन्स्ट्रक्शन व सर्व प्रकारची पेंटिंगची कामं कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने करून मिळतील। आमचा संपर्क 94 21 26 35 30 किंवा 75 07 36 37 50 आणि वास्तुशालिनी कॉन्ट्रॅक्टर आणि डेव्हलपर्स। आधुनिक पद्धतीने इमारत आराखडा, व्हॅक्युएशन, घर व जमीन, वास्तुशास्त्रानुसार बांधकाम मार्गदर्शन, घरांचे ॲनिमेशन आराखडा, बँक लोन एस्टिमेट शीट, होम गार्डन व लँडस्केपिंग। प्रोपरायटर इंजिनियर दुर्गेश रामचंद्र मडवळ, BE सिव्हिल, मुंबई। आमचा संपर्क 94 20 08 76 64 किंवा 88 05 66 76 23। देवीच्या त्रैवार्षिक मांडोत्सवास येणाऱ्या भाविकांचं हार्दिक स्वागत। स्वागतोत्सुक श्री उमिया हार्डवेअर, पेंट्स, सनमाइक, प्लायवूड, PVC प्रेस, GI पाईप व फिटिंग, टाईल्स, इलेक्ट्रिकल साहित्य, सॅनिटरी आयटम्स, अल्ट्राटेक, बांगर व डालमिया सिमेंट व बिल्डिंग मटेरियल इत्यादींचे घाऊक व किरकोळ विक्रेते। प्रोपरायटर श्री जिनेश पटेल व श्री हरीश पटेल। संपर्क 91 58 62 02 15 किंवा 94 04 43 80 27। आमचा पत्ता मुक्काम पोस्ट कट्टा, पोलीस स्टेशन जवळ, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग।
देवीच्या त्रैवार्षिक मांडोत्सवास येणाऱ्या भाविकांचं हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक कामधेनू ॲग्रोवेट, पशुखाद्य, गाई, म्हैशी, घोडे, शेळी, मेंढी इत्यादी, पोल्ट्री, गावरान, बॉयलर, लेअर्स, कोंबडी खाद्याचं उत्पादन. अधिकृत विक्रेते अर्णव चिक्स अँड किड सेंटर, पत्ता कणकवली, बँक ऑफ बडोदा समोर. शिवस्वप्न शेतकरी उत्पादन कंपनी, पत्ता कट्टा पेट्रोल पंप समोर. पुण्याई ट्रेडर्स, पत्ता घोडगे बाजार, कुडाळ. प्रोपरायटर स्वप्नाली गावडे. संपर्क 97 65 10 21 79 किंवा 82 08 16 81 86. त्रैवार्षिक मांडोत्सवास येणाऱ्या भाविकांचं हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक भगवती ट्रेडर्स अँड कन्स्ट्रक्शन मटेरियल सप्लायर्स, चिरे, वाळू, खडी, सिमेंट, स्टील. प्रोपरायटर सतीश वाईरकर आणि दिलीप उर्फ दीपा सावंत. संपर्क 90 22 48 27 61 किंवा 94 20 31 30 12. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.